हेलो फ्रेंड्स, वी विल स्टार्ट आवर फर्स्ट प्रोज लेसन फ्रॉम द टेक्स्ट बुक होराइजंस। टुडे द टाइटल ऑफ द लेसन इज रतन टाटा। एज यू ऑल नो, रतन टाटा इज अ फेमस इंडस्ट्रियलिस्ट एंड दिस लेसन is based on the life and achievements of Ratan Tata and his contribution to the Tata Group and to our country. We will see all the facts related to Ratan Tata's life in detail in the next few slides. I would recommend that before listening to this lecture, you all first try and read the lesson from the textbook Horizons. If you do not have the textbooks, please buy them. They are available in all bookstores. But please wear masks and follow social distancing and take all precautions related to corona while buying the textbooks. Okay, now assuming that you have read the lesson, I will proceed with the lecture. Ratan Tata is presently Honorary Chairman or Chairman Emeritus of Tata Group. We all are very familiar with this brand, with this company, Tata. Tata Group is a group of companies which work in diverse sectors. Tata Group was founded by Jamsetji Tata in 1868. You can see the photo of Jamsetji Tata here. Since 1868, the Tata Group has grown into a global group of companies headquartered in India, and there are about 30 companies of Tata Group in 10 different verticals, means 10 different areas or 10 different sectors. Their website is tata.com, where you can visit, where you can go and see and read information about all their companies and the group in general. I recommend that you should all go to this website after the lecture is over and visit the website of the Tata Group. You can see Jamsetji Tata here in this photograph. Ratan Tata is presently the Chairman Emeritus of Tata Group. His full name is Ratan Naval Tata. He, if we go to know about his ancestry, we can trace it back from Jamsetji Tata. Jamsetji Tata was his great grandfather, Panzoba. Jamsetji Tata had a son called Ratan Tata. Ratan Tata was the present Ratan Tata's grandfather. So Ratan Tata is named after his grandfather. Azubancha nav mulala dile. Naval Tata was the son of Ratan Tata. Naval Tata was adopted by Ratan Tata because Ratan Tata had no child. So he adopted Naval Tata, our Ratan Tata's father.
Naval Tata was adopted from the family of distant relatives. Durcha natevaikancha parivaratun Naval Tata la Ratan Tata ni dattak ghetla आणि या नवल टाटाचा जो मुलगा झाला त्याला सुद्धा पुन्हा रतन टाटा असंच नाव दिलं. आजोबांचंच नाव मुलाला दिलं. आपले आपले जे सेंट्रल कॅरेक्टर ज्यांच्याबद्दल आपण बोलतोय ते रतन टाटा नवल टाटांचे पुत्र आहे. नाव दिस इज आवर रतन टाटा विच यू कॅन सी इन द होम यू कॅन सी इन द पिक्चर. This picture is of his young age. Ratan Naval Tata is his full name. He was born on 28th of December 1937. His age presently is 82 years. 82 varshanchi ahet sadhya. And he is unmarried. He is not married. त्यांनी लग्न केलेलं नाही. लेट अस नो अबाउट द चाइल्डहुड अँड एज्युकेशन ऑफ रतन नवल टाटा. द पेरेंट्स ऑफ रतन नवल टाटा सेपरेटेड व्हेन ही वॉज जस्ट 6 or 7 years of age. Ratan Tata's parents separated, means they divorced each other when Ratan Tata was 7 years of age in the mid 1940s. Ithe ya slide madhe typing mistake zaleli ahe thodi, so please forgive me for this. When he was 7 years of age in the mid 1940s asa paije. Ratan Naval Tata was raised by his grandmother, Lady Nawazbai. Ajinni tyancha sangopan kele, ai vadilancha ghatasphot jhalyamule. The schooling of Ratan Tata was done in Campion School, Bombay, means Mumbai, Bishop Cotton School, Shimla. Again, there is a typing mistake here in the spelling of school. Cathedral and John Connon School, Bombay. Ratan Tata had his school education in all these three schools. For higher studies, he went to America in the Cornell University. And in 1951, he obtained a degree in structural engineering from the Cornell University, USA. In 1975, after almost 24 years of obtaining the degree, he later went to Harvard Business School and completed an advanced program in management, which is similar to present day MBA. Harvard Business School is a very renowned international school of business and management. After returning from America, Ratan Tata started working in the Tata Group. He joined the Tata Group and he was given appointment in TISCO, Tata Iron and Steel Company, TISCO, TISCO. Now TISCO is called Tata Steel. Earlier it was called TISCO. In 1961, Ratan Tata started working as an ordinary engineer in the TISCO plant at Jamshedpur, in the factory of TISCO in Jamshedpur. Jamshedpur is now in Jharkhand, then it was in Bihar. Though Ratan Tata was the son of the Tatas, he was not given any special treatment. He had to work on the shop floor. Shop floor means the workshop of the factory. Shop floor means dukanacha floor asa nahi.
The workshop of the factory is called slop shop floor. So Ratan Tata had to work like any other ordinary employee on the shop floor, and he had to handle the blast furnace. Blast furnace म्हणजे ज्याला आपण boiler म्हणतो किंवा company steel iron company मध्ये जी मोठी भट्टी असते, that is called blast furnace. He had to handle the blast furnace. He literally had to shovel coal into the blast furnace. म्हणजे shovel म्हणजे लोटणे, फावड्याने कोळसा blast furnace मध्ये लोटण्याचं काम सुद्धा रतन टाटाला करावं लागलं. So he began his career as an ordinary employee. He was not given any special treatment. Note this fact. This is the work culture of the Tatas. Later in his career, he moved to Mumbai in 1968 and he was given more senior positions in Tata Group. The chairman of the Tata Group at that time was J.R.D. Tata, and he gave Ratan Tata the charge of two companies, NELCO, National Electronics Radio and Electronics Company Limited, and Central India Textiles. Both these companies were Sikh companies, Azari companies hote hain, company ghatyat chalat hote hain, lutya madhe chalnarya companies hote hain. So Ratan Tata was given the responsibility of bringing these two companies into profit. He made both the companies earn profits very soon. But in 1982, Ratan Tata had to go to America for the treatment of his mother, because his mother was diagnosed with terminal cancer. Terminal cancer means fatal cancer, pranaghatak. Terminal here means pranaghatak cancer. He spent 4 months in New York attending his mother, and during these 4 months, he contemplated on the future of Tata Group. Contemplated, chintan kelo, Tata Group cha bhavishyabaddal. And he came up in 1983 with a plan for the diversification of Tata Group. त्यांनी एक प्लॅन तयार केला आणि त्यांना असं वाटलं की टाटा ग्रुपने वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये पाऊल टाकलं पाहिजे. सो ही पुट दिस प्लॅन इन फ्रंट ऑफ द मॅनेजमेंट, बिफोर द मॅनेजमेंट ऑफ द टाटा ग्रुप. टाटा स्ट्रॅटेजिक प्लॅन फॉर डायव्हर्सिफिकेशन इट इज कॉल्ड. इट वॉज मेड बाय रतन टाटा कम्प्लिटली. दिस इज अ पिक्चर ऑफ अ ग्रेट and visionary entrepreneur of modern India, Jahangir Ratanji Dadabhai Tata, J.R.D. Tata, as he is popularly known. He was the chairman of the Tata Group from 1938 to 1991. For 53 years, he headed the Tata Group. In 1991, J.R.D. Tata stepped down as chairman of the Tata Group and named Ratan Tata as his successor. Successor, varas. Aplya nantarcha pudhe yenara varas. So Ratan Tata became the chairman of the Tata Group of companies in 1991. You can see in this picture. J.R.D. Tata was a very great person, a legendary person. In 1993, J.R.D. Tata was awarded Bharat Ratna. J.R.D. Tata was so great that he was awarded Bharat Ratna. And it was not easy for Ratan Tata to carry on the legacy. Legacy manje varsa, legacy of such a great man, but Ratan Tata proved successful in this. Just have a look at some of the achievements of Ratan Tata. Sorry. In the reign of Ratan Tata, during the tenure of Ratan Tata's chairmanship,
a number of important international acquisitions were made by the Tata Group. Acquisitions, takeover करने, खरीदी करने कंपनियां ना, international कंपनियां अनेक international कंपनियां Tata Group ने खरीदी करुन अपने मध्य विलीन करुन घेतले. आणि Tata Group turned from India based company to an international company, to a global company. अशा प्रकारे Tata truly international company बनली. Now, which were the major acquisitions that were made during Ratan Tata's tenure? Tata Tea acquired Tetley, a British tea company. Tata Tea ne Tetley navachi ek chaha banavnari company, British company, acquire karun aplya madhe merge keli, vilin keli. Tata Steel acquired Corus Group. Corus Group was a steel company which Tata Steel purchased, acquired and merged. Tata Motors acquired Jaguar Land Rover, a motor company, vehicle company. Jaguar Land Rover या कंपनी चा दोन गाड़िया, एक Jaguar नावाची कार आणि Land Rover नावाची sports utility vehicle याला म्हणतो आपण SUV. या दोन गाड्या फार महाग आणि फार श्रीमंत लोक वापरतात, फार प्रसिद्ध इंटरनॅशनल ब्रँड्स होते. या दोन्ही ब्रँड्सला टाटा मोटर्स ने अक्वायर केलं, परचेस केलं आणि आपल्या मध्ये विलीन केलं. रतन टाटा वॉज इंस्ट्रुमेंटल इन क्रिएशन ऑफ टोटली इंडिजिनियस, इंडिजिनियस मीन्स स्वदेशी, इंडियन कार्स, स्वदेशी पूर्णपणे भारतीय बनावटीच्या काही कार्स टाटा ग्रुप ने, टाटा मोटर्स ने रतन टाटाच्या कारकिर्दीत बनवल्या. दीज कार्स वर कोणत्या होत्या या कार्स? टाटा सिएरा, टाटा इस्टेट, टाटा इंडिका, वी ऑल नो दिस कार, एंड टाटा नैनो, द फेमस कार कॉस्ट that cost 1 lakh rupees, Tata Nano. These were the truly Indian cars made by Tata Motors under the guidance of Ratan Tata. Tata Group entered into IT sector also, computer and information technology cha kshetra suddha Tata Group ne paul takla. Tata Consultancy Services navachi company tyanni suru keli. It is a software development company, Tata Consultancy Services. If you have ever gone to apply for a passport, you must have seen that all the work there is done with the help of a software which is developed by Tata Consultancy Services, TCS. तुमच्या ओळखीचे काही तुमचे मोठे भाऊ मित्र किंवा मोठ्या भावांचे मित्र TCS मध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करून करत असतीलही कदाचित. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस इज अ सॉफ्टवेअर कंपनी विच टेक्स कॉन्ट्रॅक्ट्स ऑफ डेव्हलपिंग सॉफ्टवेअर्स फॉर डिफरंट कंपनीज अँड गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन्स. ऍज यू कॅन रीड हिअर, TCS is Tata Group's software development and consultancy firm and it was founded on 1st of April 1968. 1968 पासून Tata Group सॉफ्टवेअरच्या क्षेत्रात आहे. 1968 मध्ये कम्प्युटर माहिती सुद्धा नव्हतं आपल्याकडे फारसं कोणाला. तेव्हापासून, फ्रॉम देन, Tata Group इज इन IT सेक्टर. It was not easy for Ratan Tata all along. एकदम सगळं काही सोपं नव्हतं त्यांच्यासाठी. त्यांनाही अडचणी आल्या. काय काय अडचणी आल्या? What were the challenges that Ratan Tata faced? He faced trouble from some of his senior managers. त्यांनी जेव्हा टाटा ग्रुपची चेअरमनशिप पद सांभाळलं तेव्हा त्यांच्यापेक्षा सिनियर काही लोक होते
आणि त्यांना या आपल्यापेक्षा ज्युनियर माणसाने चेअरमन झाला तो असं हे काही आवडलं नाही. सो ही दे ट्रबल्ड हिम. सो ही फेस चॅलेंजेस फ्रॉम सम ऑफ हिज सिनियर मॅनेजर्स. इन 1990s देर वॉज अ डिसअग्रीमेंट विथ वर्कर्स युनियन इन टेल्को. टेल्को टाटा इलेक्ट्रॉनिक्स कंपनी जी आहे त्याच्यामध्ये कामगारांचा संप झाला 1990 मध्ये आणि हा संप खूप चिघळला. बट रतन टाटा मॅनेज्ड इट. इन 2012 रतन टाटा ऍट द एज ऑफ 75 रिटायर्ड फ्रॉम द पोझिशन ऑफ द चेअरमन ऑफ टाटा ग्रुप अँड ही नेम्ड सायरस मिस्त्री ऍज हिज सक्सेसर. ही मेड सायरस मिस्त्री द न्यू चेअरमन. द टाटा बोर्ड of directors approved his appointment and Cyrus Mistry became the new chairman of Tata Group in 2012. Ratan Tata retired as the chairman. But in 2016-17, Cyrus Mistry fell out with the board of directors of the Tata Group. Fell out manje त्यांचे त्यांचा संघर्ष झाला, त्यांची असहमती झाली टाटा ग्रुपच्या इतर लोकांसोबत आणि सायरस मिस्त्रींना टाटाच्या मॅनेजमेंटने चेअरमन पदावरून काढून टाकलं आणि पुन्हा एकदा वन्स अगेन रतन टाटा रिटर्न ॲज चेअरमन. बट दिस टाइम ही टूक द पोझिशन ऑफ इंटेरिम चेअरमन, अंतरिम अध्यक्ष म्हणून, म्हणजे तात्पुरता अध्यक्ष म्हणून पुन्हा रतन टाटांनी काही काळ काम सांभाळलं. त्यांची इच्छा नव्हती. 2012 त्यांनी सांगितलं होतं की आता मी 75 वर्षाचं झालो आहे, आता मी रिटायर होतो आहे. पण त्यांना परिस्थिती अशी झाली की सायरस मिस्त्रीचे विवाद झाले काही, त्यामुळे त्यांना चेअरमनशिपवरून काढलं आणि रतन टाटा हॅड टू रिटर्न ॲज इंटरिम चेअरमन. तात्पुरतं काही काळ त्यांना चेअरमनशिप पुन्हा एकदा सांभाळावी लागली. इन 2017 एन चंद्रशेखरन टूक ओव्हर ॲज चेअरमन. नंतर टाटाच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सने एन चंद्रशेखरन, नटराजन चंद्रशेखरन यांना चेअरमन म्हणून नियुक्त केलं अँड नटराजन चंद्रशेखरन इज द प्रेझेंट चेअरमन ऑफ टाटा ग्रुप. नटराजन चंद्रशेखरन आता सध्या टाटा ग्रुपचे चेअरमन आहेत. मग रतन टाटा कोण आहेत सध्या? रतन टाटा इज चेअरमन एमेरिटस. एमेरिटस म्हणजे सन्माननीय, ऑनररी, म्हणजे त्यांना ते प्रत्यक्ष काम नाही करत पण फक्त त्यांना एक सन्मानाचं म्हणून, सन्मान म्हणून त्यांना सन्मानित चेअरमन म्हणून संबोधलं जातं. सिन्स 2017 चेअरमन एमेरिटस. ज्याप्रमाणे प्रोफेसर एमेरिटस असतात काही काही विद्यापीठांमध्ये, असे प्राध्यापक असतात जे खूप सिनियर असतात आणि खूप त्यांचं कॉन्ट्रीब्युशन असतं त्या विद्यापीठाला. मग त्या विद्यापीठात ते रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्यांना कायम ठेवतात, म्हणजे त्यांना शिकवण्याचं काम नसतं, ते फक्त तिथे लोकांना वेळोवेळी गाईडन्स करत असतात आणि त्यांना सुप्रतिष्ठित प्राध्यापक म्हणजे एमेरिटस प्रोफेसर असं म्हणतात. तसं रतन टाटा हे सुप्रतिष्ठित अध्यक्ष आहेत टाटा ग्रुपचे. ऍक्च्युअल अध्यक्ष एन चंद्रशेखरन आहेत, म्हणजे रोजचं कामकाज एन चंद्रशेखरन पाहतात. रतन टाटा इज नाव ओनली ए सेरेमोनियल चेअरमन, म्हणजे फक्त एक शोभेकर्ता म्हणून ते त्यांना एक मानाचं हे पद दिलेलं आहे. Cyrus Mistry, you can see in this picture, Cyrus Mistry was the chairman from 2012 to 2016. This is Natarajan Chandrasekharan. He is the present chairman of Tata Group and he is in his position since 2017. Ratan Tata in his life received many honors and awards for his distinguished services to the business and industrial sector. Among them are Padma Bhushan, which he received in 2000, Padma Vibhushan in 2008. Padma Vibhushan is the second highest civilian honor in India. Bharatatla dusrya kramankacha sarvat motha puraskar hai Padma Vibhushan. पहिला कोणता आहे? भारतरत्न. दुसरा पद्मविभूषण, तिसरा पद्मभूषण आणि त्यानंतर पद्मश्री.
So Ratan Tata in 2000 received Padma Bhushan, and in 2008 he received Padma Vibhushan from the Government of India for his contribution to the world of trade and industry. There are other honors and awards that Ratan Tata received. He received national recognitions from the governments of France, Japan, Singapore, Italy and UK. आपल्या सरकारकडून त्यांना जसं पद्मभूषण पद्मविभूषण मिळालं तसं फ्रान्स जपान सिंगापूर इटली आणि युके म्हणजे इंग्लंडच्या सरकारांनी सुद्धा त्यांना आपापल्या इथले राष्ट्रीय सन्मान प्रदान केलेले आहेत. ऑनररी डिग्रीज ही रिसीव्ह फ्रॉम मेनी युनिव्हर्सिटीज. अनेक विद्यापीठांनी त्यांना सन्माननीय डॉक्टरेटची पदवी देऊन डीलिट किंवा बीएससी किंवा एलएलडी ज्याला डॉक्टर ऑफ लॉज असेही म्हणतात असे ऑनररी डॉक्टरेट अनेक विद्यापीठांनी दिलेले आहेत. रॉकफेलर फाउंडेशन ही फार मोठी एक चॅरिटेबल संस्था आहे शिक्षणाच्या क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारी अमेरिकेची. त्यांनी लाईफटाईम अचीवमेंट अवॉर्ड दिलेला आहे. याशिवाय अनेक सन्मानाचे पद त्यांना देण्यात आलेले आहे. रतन टाटा इज प्रेझेंटली सर्व्हिंग ॲज द मेंबर ऑफ प्राईम मिनिस्टर्स काउन्सिल ऑन ट्रेड अँड इंडस्ट्री. भारताच्या पंतप्रधानांचे सल्लागार समितीवर आहेत ते व्यापार आणि उद्योग क्षेत्राच्या सल्लागार समितीवर. बिल गेट्स तुम्हाला माहिती आहे श्रीमंत आहेत जगातल्या सगळ्या श्रीमंत व्यक्तींपैकी मायक्रोसॉफ्टचे संस्थापक. त्यांची एक संस्था आहे धर्मादाय संस्था बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशन याचे सदस्य आहेत रतन टाटा. न्यूयॉर्कच्या शेअर बाजाराच्या सल्लागार समितीवर आहेत. ही इज ऑन द ॲडवायझरी कमिटी ऑफ न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज and he is also on the board of trustees of the University of South California and Cornell University. अमेरिकेतल्या साऊथ कॅलिफोर्निया विद्यापीठ आणि कॉर्नेल विद्यापीठ जिथून ते शिकले त्या विद्यापीठांच्या बोर्ड ऑफ ट्रस्टीजवर म्हणजे विश्वस्त बोर्डावर मॅनेजमेंटवर रतन टाटा मेंबर म्हणून काम पाहतायत आजही. खूप मोठे सन्मान आहे ते. रतन टाटांचं एक हे नुकतंच घेतलेलं छायाचित्र इज रिसेंट पिक्चर. रतन टाटा फिलॉसॉफी इज दिस. ही सेज माय ड्रीम इंडिया इज वेअर एव्हरी इंडियन हॅज अन इक्वल ऑपॉर्च्युनिटी टू शाईन ऑन मेरिट. माझ्या स्वप्नातल्या भारतात प्रत्येक भारतीयाला समान संधी मिळेल चमकण्याची. आपल्या गुणवत्तेच्या आधारावर चमकण्याची समान संधी प्रत्येक भारतीयाला मिळेल माझ्या स्वप्नातल्या भारतामध्ये. इन ए कंट्री लाईक आवर्स यू हॅव टू ट्राय टू लिव्ह अँड लीड बाय एक्झाम्पल. आपल्यासारख्या देशामध्ये आपल्याला स्वतःचं उदाहरण प्रस्तुत करून जगायला पाहिजे आणि नेतृत्व करायला पाहिजे. नॉट फ्लाउंट युअर वेल्थ अँड प्रॉमिनन्स. आपलं महत्व आणि आपला पैसा आपली संपत्ती यांचं प्रदर्शन करून जगायचं नसतं. जगायला नको. आपल्यासारख्या देशामध्ये स्वतःचा आदर्श लोकांसमोर ठेवून लोकांचं नेतृत्व करायचं असतं आणि जगायचं असतं असं रतन टाटा म्हणतात. दिस इज द एपिटॉम ऑफ हिज फिलॉसॉफी. काही पुस्तकं मी तुम्हाला सजेस्ट करतो. आय एम रेकमेंडिंग सम बुक्स विच यू कॅन रीड टू नो मोर अबाउट द टाटा ग्रुप अँड टाटा फॅमिली. दीज फोर बुक्स आर अवेलेबल ऑन अमेझॉन डॉट इन अँड दे विल कॉस्ट समवेअर बिटवीन 350 to 550. देर इज अ मराठी बुक कॉल्ड टाटा यन बाय गिरीश कुबेर. गिरीश कुबेर हे लोकसत्ताचे संपादक आहेत आणि त्यांनी मराठीमध्ये टाटा ग्रुपची पूर्ण कहाणी त्यांचा पूर्ण इतिहास टाटा यन या नावाने लिहिलेला आहे. हे खूप छान पुस्तक आहे आणि आपल्या लायब्ररीमध्ये कॉलेज सुरू झाल्यावर तुम्हाला हे वाचायला मिळू शकतं. ह्याच पुस्तकाची इंग्लिश आवृत्ती द टाटाज म्हणून गिरीश कुबेर यांनी पब्लिश केलेली आहे. ज्यांना मराठीतून वाचायला त्रास होईल होत असेल किंवा मराठी समजत नाही त्यांनी इंग्लिशमधून द टाटाज हे पुस्तक वाचावं. दोन्ही पुस्तकं एकच आहेत टाटा यन आणि द टाटाज. टाटाज इंग्लिशमध्ये आहे टाटायन मराठीमध्ये. तुम्हाला ज्या भाषेत वाचायचं असेल वाचू शकता. गिरीश कुबेर हेच दोन्ही पुस्तकांचे लेखक आहेत. त्यानंतर आणखी एक पुस्तक आहे द टाटा ग्रुप फ्रॉम टॉर्च बेअरर्स टू ट्रेल ब्लेझर्स बाय शशांक शाह.
आणि एक पुस्तक आहे जमशेदजी टाटांचं चरित्र, फॉर द लव ऑफ इंडिया, द लाईफ अँड टाइम्स ऑफ जमशेदजी टाटा. हे आर एम लाला यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. तर ही पुस्तक तुम्हाला जर विकत याच्यापैकी कोणतंही घ्यायचं असेल तर amazon.in वर किंवा अनेक ऑनलाईन बुक स्टोअर्सवर उपलब्ध आहे. आणि टाटा यन हे जे यातलं पुस्तक आहे हे तर आपल्या लायब्ररीमध्ये तुम्हाला वाचायला उपलब्ध राहील कॉलेज सुरू झाल्यानंतर. आय होप यू विल रीड ॲटलीस्ट सम ऑफ दीज बुक्स. काही असाइनमेंट करूया आपण याच्यावर, काही फॉलोअप क्वेश्चन्सचे उत्तरं लिहूया. एक तर तुम्हाला यू हॅव टू राईट ए स्मॉल आर्टिकल ऑन JRED टाटा अँड हिज कॉन्ट्रीब्युशन टू द टाटा ग्रुप इन अबाउट 300 to 500 वर्ड्स. Number one. Number two, you have to read about Harvard Business School and Cornell University and write a paragraph each about them. Harvard Business School and Cornell University काय आहे यांच्या बद्दल माहिती मिळवून एक एक पॅरेग्राफ फक्त त्यांच्यावर इंग्लिश मध्ये लिहायचा आहे. आणि तुम्हाला हे शोधून काढायचं आहे की टाटा मोटर्सने जॅग्वार लँड रोवरला केव्हा अक्वायर केलं. या तिन्ही प्रश्नांची उत्तरं एका वर्ड डॉक्युमेंट मध्ये लिहून तुम्ही गुगल क्लासरूम वर मला सबमिट करू शकता. मी गुगल क्लासरूम वर असाइनमेंट टाकेल आणि त्याच्या उत्तरात तुम्हाला रिप्लाय म्हणून तुमचं वर्ड डॉक्युमेंट किंवा PDF करून पोस्ट करायचं आहे. तुम्हाला जर वर्ड डॉक्युमेंट मध्ये टाईप करता येत नसेल, म्हणजे कम्प्युटर नसेल किंवा सुविधा नसेल, तुम्ही सरळ एका कागदावर सुद्धा हे लिहू शकता चांगल्या अक्षरामध्ये आणि त्याचा फोटो काढून अपलोड करू शकता. असाइनमेंट सेपरेटली गुगल क्लासरूमवर या लेक्चरच्या खाली तुम्हाला दिसेल किंवा वरती दिसेल. इफ यू हॅव एनी क्वेश्चन्स आय विल बी अवेलेबल. मी गुगल मीटवर एक वेळ देईल आणि त्याच्यावर तिथे तुमची क्वेश्चन्स घेईल. थँक्यू व्हेरी मच. आय होप यू हॅव एन्जॉईड द लेक्चर अँड यू विल डू द असाइनमेंट्स.